गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. देशभरात निवड झाली पासून त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. गेली 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ हा जिल्हाध्यक्ष पदाचा मला त्या ठिकाणी मिळाला आणि यामध्ये सगळे मंडल अध्यक्ष, सगळे सरचिटणीस, या सगळ्यांनी जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जी काय सहकार्य केलं त्याबद्दल त्या सगळ्यांचे मनापासून आभार. विशेष आभार की ज्यांच्यामुळे मी काम करू शकलो आणि ज्यांच्यामुळे मला संधी मिळाली ती आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय राणेसाहेब, रवींद्र चव्हाण साहेब आणि ज्यांनी माझी नेमणूक तयारी केली होती ती आदरणीय आमचे रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, चंद्रकांत पाटील, या सगळ्यांचा मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे. या 4 वर्षात पार्टीने अनेक उपक्रम दिले आणि ते पूर्ण करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम म्हणजे 100% भाजपा करण्याचं काम सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी करण्यासाठी प्रयत्न केले. आजच्या सगळ्या कार्यक्रमाच्या अंतर्गत मला ह्या कारकिर्दीमध्ये म्हणजे माझ्या कारकिर्दीमध्ये देशाचे केंद्रीय मंत्री म्हणून राणेसाहेबांना या ठिकाणी संधी मिळाली. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री झाले आणि पालकमंत्री झाल्यामुळेच बऱ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. माझ्याच कारकिर्दीत राणेसाहेब या खात्याचे केंद्रीय मंत्री झाले आणि सगळ्यात विशेष म्हणजे जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे त्याची कामाला सुरुवात कणकवलीला त्या ठिकाणी झाली. कुठल्याही डिसेंबरपर्यंत ती बिल्डिंग पूर्ण करायची अशा प्रकारचा मानस आहे. 2024 जे कामकाज आहे भारतीय जनता पक्षाचं ते जिल्ह्याच्या मुख्यालयातून कणकवलीतून होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्याचबरोबर ह्या जिल्ह्यासाठी नाविन्यपूर्ण असा विषय म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्वतःची कार्यालय व्हावी. वेंगुर्ल्यात जागा घेतली, मालवणमध्ये जागेची चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे आणि देवगडमध्ये यापूर्वीच जागा त्या ठिकाणी घेतलेली आहे. 8 पैकी 4 तालुक्यात आज भारतीय जनता पक्षाच्या स्वतःच्या जागा
ह्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनाही धन्यवाद. म्हणजे 8ही तालुक्यात स्वतःची कार्यालय या ठिकाणी होण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी करायचे, अशा प्रकारचा निर्णय आज प्रदेशवरून या ठिकाणी झाले. पुन्हा एकदा आपले पण सगळ्यांचे आभार. आपण पण वेळोवेळी सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि म्हणूनच चांगलं काम या ठिकाणी करता आलं. म्हणून सगळ्या पत्रकार मित्रांचे पण या ठिकाणी आभार. पार्टीचे अजून प्रदेशाध्यक्षांचे मी विशेष आभार एवढ्यासाठी की ज्या ठिकाणी स्वतःचे आमदार निवडून आले नाहीत त्या ठिकाणी पार्टीने सावंतवाडी विधानसभेची जबाबदारी माझ्यावर टाकलेली. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाचे पुन्हा एकदा आभार. भारतीय जनता पक्षाने कालच्या 13 तारीखला जी प्रदेशची कार्यकारिणी झाली त्यामध्ये प्रदेशच्या सगळ्या नेत्यांनी असा निर्धार केला आहे की 152+ महाराष्ट्रात आणि लोकसभेला 45+ अशा प्रकारचा नारा आज भारतीय पक्षाच्या नेतृत्वाने या ठिकाणी दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर इथली साहेब नमस्कार, राजेंद्र बोलतोय. काय नाही, एक छोटंसं ॲडमिशन आहे आपल्या भागातलं, आमच्या एक पत्रकार मित्राचं, ते जरा पाठवलं आहे. हां प्लीज मदत करा. पाठवलं, व्हॉट्सअप केलं आहे बघा सर. हां ओके ओके. तर विधानसभेला 152+ आणि लोकसभेला 45+ हा नारा वरच्या लोकांनी दिला आहे. मला 100% खात्री आहे की लोकसभेचा खासदार हा कमळ निशाणीवर या ठिकाणी मिळाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही वरिष्ठांकडे केली आहे. आणि राहिल्या आता जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, ही स्वतंत्र लढवण्याची परवानगी भारतीय जनता पक्षाने द्यावी अशा प्रकारची विनंती पण आम्ही केलेली आहे. शेवटी अंतिम आदेश हा पार्टीचा या ठिकाणी राहील. पण तळागाळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज जर विचार केला तर खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि पक्षाची बांधणी. आता मोदी ॲट 9मधून 30 तारीखपासून आता हे कार्यक्रम 30 मेपासून सुरू झाले. कालच्या 10 जुलैपर्यंत कार्यक्रम होते. हे सगळे जे कार्यक्रम होते याच्या अंतर्गत बुद्धिजीवीचा वर्ग एक संमेलन झालं, व्यापारी संघटनेचं एक संमेलन झालं, जे जुने जाणते सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं संमेलन बांद्याला झालं, व्यापारी संमेलन आमच्या श्रीराम वाचनालयात झालं, जे बुद्धिजीवीचं आहे ते सावंतवाडीलाच आमच्या कुठलं हॉटेल शिल्पग्राममध्ये झालं. असे अनेक उपक्रम ह्या मोदी ॲट 9मध्ये आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी या ठिकाणी केले. खूप चांगल्या प्रकारचे सगळ्याच जिल्ह्यात, म्हणजे जिल्ह्यात पूर्ण जिल्ह्यात हे चांगले कार्यक्रम या ठिकाणी राबवलेत. मी मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांना, आपले मंडल अध्यक्ष, सरचिटणीस, सगळ्याच कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देईन. पुन्हा एकदा कोणाचं नाव जर चुकून घ्यायचं राहिलं असेल की रवींद्र चव्हाण साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि सगळेच मंत्रीगण यांनी जे काही, किंवा बावनकुळे साहेब असतील, सगळ्यांना पुन्हा एकदा यांचे आभार मानतो की काम करण्याची संधी या माध्यमातून या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद. बोला.
तुम्हाला भाजप मुक्त जिल्हा अध्यक्षमधून झाला आहात. आता तुम्ही म्हटलं की सावंत यांची जबाबदारी मला पक्ष स्वतःने दिली आहे. सावंतवाडीमध्ये पुन्हा निवडणूक लढवायची आहे का? केसरकरांनी तर आपला वारसदार परवाच्या याच्यात सांगितलं, मी सिंधू परबांकडे वारसदार म्हणून बघतो आहे त्यानंतर आणि दूर आहे दोघेच. त्यामुळे आणि तुम्ही आता म्हणजे तुमची भूमिका तुमच्या जबाबदारी दिली आमच्या आणि पार्टीची तुमच्याच पक्षातल्या म्हणजे युतीतल्याच एका मंत्र्यांनी आणि आमदारांनी माझा वारसदार मी सिंधू युवराज अशा आपण बघतो आहे. आमच्या पार्टीची भूमिका सांगण्याचा अधिकार केसर करणार आहे. भारतीय जनता पक्ष ही वेगळी पार्टी आहे. मला आनंद आहे त्यांनी ते बोललेत, कारण काय त्याचा अर्थ आपल्या पार्टीत सांगण्यापेक्षा आपल्या पार्टीत त्यांच्याकडे माणूस नाही, पण त्याच्यावर तुम्ही एक वाक्य लिहिलं, तुम्ही लिहिलेलं विसरलं, मुलगीसुद्धा माझी इच्छुक आहे म्हणून, म्हणजे त्या प्रवाद आहे म्हणून. तेवढं जाणीवपूर्वक फक्त टाळलात. आणि संजूचं नाव तुम्ही लिहिलंच नाही त्याच्यात. आहे ते मी बघितलं, लखमराजे लिहिलेत पण संजूचं नाव लिहिलं नाही. लखमराजे सांगितलं मी बघितलं ना ते सगळ्याच्यात बघितलं. संजू मला एका गोष्टीचं समाधान आहे की स्वतः केसरकर्णी, ते सांगतो, केसरकर्णी स्वतः कबूल केलं आपल्या पार्टीत माणूस या ठिकाणी नाही, म्हणजे आपल्या पार्टीचं इथं काही नाही, हे स्वतः त्यांनी कबूल केलं. त्याबद्दल मनापासून त्यांचे धन्यवाद. पण तुम्ही पुन्हा निवडणूक वाढीची सावंतवाडी जबाबदारी पक्षाने दिली आहे आणि तुम्ही एकंदरीत सगळी तयारी केली आहे. जोरदार गावागावात फिरता सगळ्या चर्चा प्रश्नावर सगळं बॅनर आभाराचे लावला. आता निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का? इच्छा प्रत्येकाची असते. प्रश्न एवढाच आहे इकडे की शेवटी पार्टी आणि आमचं पार्लमेंट बोर्ड या सगळ्याचा निर्णय, अंतिम निर्णय ते घेतात. पार्टीने ज्या ज्या ठिकाणी निवडणुका स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी ताकदीवर लढवायच्या आहेत, अशा प्रकारचे ते निर्णय घेतले आहेत. ती जबाबदारी माझ्यावर टाकली आहे. उद्या पार्टी पुढे काय करणार आहे, पार्टीचा प्रश्न आहे. आता तुम्ही जिल्ह्यातून भाजपच्या जिल्हा अध्यक्षपदावरून आता तुम्ही मुक्त झालाय सावंतवाडी. आता तुम्ही अशी म्हणजे विशेषतः सावंतवाडी मतदारसंघावर लक्ष देणार की जिल्ह्याचं काय, म्हणजे तुमचा आता प्लॅन काय आहे? माझा प्लॅन बघा की जी आता जबाबदारी पार्टीने दिली आहे, कारण शेवटी कसं आहे बघा, तिकडे नितेश राणे दिलेत, कुडाळला निलेश राणे दिलेत, तिकडे मला दिलं आहे. जी पार्टीने जबाबदारी ती पूर्ण करायची. म्हणजे आणि त्याच्याचबरोबर जिल्ह्यात प्रभाकर सावंत हे जिथे जिथे सांगतील त्यांना मदत करायची. म्हणजे अप्रत्यक्ष पक्षाने सावंत म्हणजे तिन्ही मतदारसंघात उमेदवार तयारी केली अशी म्हणायला हरकत नाही. 288 जागावर आज पार्टीने तयारी सुरू केली आहे. प्रभारी दिले सगळ्या ठिकाणी. जिथं नव्हते आपल्या आमदारांना तिथं दिले. काल शेवटी याचा अंतिम निर्णय आहे, तो अंतिम निर्णय पार्टी घेणार. सावंतवाडीचं कमळ या चिन्हावर निवडून येणारा आमदार तुम्हाला निवडून आणायचा आहे 100%. दीपक केसरकरने खासदारकी जर आपल्याला मिळाली तर आपल्याला ती लढवायला आवडेल असं बाकीत केलेलं आहे. उद्या जर युतीमध्ये जर त्यांना ती जागा सुटली तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार का? कसं आहे, अंतिम निर्णय जो आहे याचा आमची निशा, आमचं म्हणणं काय आहे की आज भारतीय जनता पक्षाची ताकद आहे, तर भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवरचा उमेदवार आम्हाला या ठिकाणी मिळावा ही अपेक्षा आम्ही केलेली आहे. शेवटी अंतिम निर्णय पार्टी घेणार याच्यात. प्रत्येकाला केसरकरनं काय इच्छा आहे, माझी काय इच्छा आहे, हे काय पार्टीला जनतेची इच्छा काय आहे, जनतेच्या मनात काय आहे. पण तुम्ही आता भाजपचं 3-4 वर्ष काम करताय, निश्चितच सावंतवाडी विधानसभा आता घरही बांधताय, तयारी आहे. आता राहायला येतं या म्हणजे निवडणुका होण्याच्या अगोदर प्रचाराचा शुभारंभच घराकडून करा. तर काय लोकांचं मत काय आहे सावंतवाडी विधानसभा? तुम्ही आता फिरताय म्हणून सावंतवाडीचं मत तू सांगशील ना, आम्ही सांगण्याच्या पत्रकारांनी सांगायला पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं? माझी एकच तुम्हाला जबाबदारी आहे. 57,000 मतं मिळाली, चांगल्या म्हणजे अपक्ष राहूनही. आता जर कमळ चिन्ह आणि एकंदरीत देशपातळीवर आणि राज्यस्तरावर भाजपचा एक वेगळा बोलबाला निर्माण झाला आहे, अशा स्थितीत तुमच्या एकंदरीत काय स्थिती आहे? एका गोष्टीचं मला समाधान आहे की ठराविक कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पक्षाने इकडे कधीही निवडणूक लढवली नाही. मला एका गोष्टीचं समाधान एवढ्यासाठीच आहे की एक सावंतवाडी तालुक्याचा विचार करा, बांधा सोडून कुठेही निवडणूक भारतीय जनता पक्ष कमळ निशाण्यावर लढवली नाही.
पार्टी मोठी होताना कोणाला तरी योगदान द्यावंच लागतं. त्यावेळी नगरपालिकेची निवडणूक असू देत, इथल्या जिल्हा परिषद असू देत, इथली पंचायत समिती असू देत, इथल्या ग्रामपंचायती असू देत, मी पार्टीच्या सगळ्या नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देतो की त्याने संधी आम्हाला दिली निवडणुका लढवण्याची. आणि म्हणूनच आज आपण इथपर्यंत जे येऊन पोहोचलो की सगळ्यात जास्त सरपंच सावंतवाडी विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, त्याचा अभिमान मला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचं योगदान. तर बघितलं तुम्ही सरपंच संघटनेच्या बैठकीला किती लोक होते, किती सरपंच होते, किती उपसरपंच होते. जिल्ह्यातही आपल्या तालुक्याचा मतदारसंघात इथलेच केले, श्रीरामाचे नाहीच केले आपण. अभिमान आहे म्हणजे जिल्ह्यातलं सगळ्यात जास्त सरपंच की मतदारसंघात जिल्ह्यात आहेतच, पण ह्याही मतदारसंघात. त्याच्यामुळे प्रश्न असा आहे की आत्ताची जी बांधणी, आता सगळ्या कार्यकर्त्यांनी जी काय मेहनत केली आहे त्याचं फळ म्हणूनच कालचे ग्रामपंचायत आले आहे ठिकाणी निवडून. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला मिळालं नाही, ठरले आहे दीपक केसरकरांना. तर त्याचं मी काय बोलणार आहे. ते म्हणतायत की आता होणाऱ्या बदलामध्ये आपल्याला पालकमंत्रीपद मिळेल. आमचे प्रयत्न असे राहतील की पालकमंत्री रवींद्र चव्हाण राहायला पाहिजे. हे आमचे प्रयत्न आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.